वेलकम टू बीकॉम पार्ट टू स्टूडेंट्स। इन द प्रेजेंट लेक्चर वी आर गोइंग टू टेक ए लास्ट प्रॉब्लम ऑन ईशॉप शेयर्स एज रिलेटेड ऑन डिस्काउंट। वी हैव गॉट इंफॉर्मेशन रिगार्डिंग थियोरेटिकल बैकग्राउंड एज वेल एज प्रैक्टिकल अप्रोच on issue of shares. Presently we are taking a problem on issue of shares as related to issue of shares at a discount. This is a last problem of this chapter. Firstly, I am reading what is provided in the problem. Swati Industries Limited, having suffered heavy losses, decided to issue 10,000 shares of rupees 100 each at a discount of 10%. Having passed a resolution that effect getting sanction of the court for that, it invited applications for the shares. The amounts were payable as under. On application rupees 25, on allotment rupees 25 after adjusting discount, on first time final call rupees 40. Total 10,000 applications were received and the shares were duly allotted to 10,000 applicants, the application money on balance shares being refunded. On the basis of this information, we realize that the information provided in the problem is related to issue of shares at a discount. या problem मध्ये कंपनीचं नाव स्वाती इंडस्ट्रीज लिमिटेड आहे। या कंपनीनं 10,000 शेअर्स इश्यू केलेले आहेत। आता इथं नुसतं शेअर शब्दाला की समजायचं, ते इक्विटी शेअर्स असतात। वेन ओनली शेअर्स वर्ड इज गिवन कन्सिडर दॅट इज इक्विटी शेअर्स। एका शेअरची किंमत 100 रुपये होती, त्याच्यावर 10% डिस्काउंट दिला, म्हणजे 100 च्या 10% म्हणजे 10, म्हणजे प्रत्यक्ष आपण 90 रुपये घेणार, 10 रुपये डिस्काउंट दिलेला आहे। ऍप्लिकेशन बरोबर एका शेअर्सची मागणी करणाराकडून एका ऍप्लिकेशनला पर शेअर 25 रुपये घेणार, अलॉटमेंटला पर शेअर 25 रुपये घेणार। इथं म्हटलंय सब्जेक्ट टू डिस्काउंट किंवा ॲडजस्टिंग डिस्काउंट, येतात इथं अलॉटमेंटची रक्कम 35 पाहिजे होती, पण 25 इथं दिसतंय नेट, ग्रॉस 35 पाहिजे, नेट दिसते 25, म्हणजे 10 रुपये इथं डिस्काउंट दिलेलं आहे। फर्स्ट अँड फायनल कॉल एकच कॉल 40 रुपयेचा, म्हणजे 25, 25, 50 आणि 40, 90 आणि 10 रुपये, 10% ऑफ 100 मीन्स 10 रुपीज डिस्काउंट, असे 100 रुपये झाले। 12,000 ऍप्लिकेशन्स आली, मात्र आपण कंपनीने इश्यू केले 10,000, म्हणजे 10,000 शेअर्स दिले। आणि पुढे असं म्हटलंय, दी ऍप्लिकेशन मनी ऑन बॅलन्स शेअर्स बिंग रिफंडेड, आणि 2,000 शेअर्स वरचे पैसे ज्यादा आलेले परत केले। रिमेनिंग पार्ट ऑफ द प्रॉब्लेम, ऑल द अमाउंट्स वेअर ड्यूली रिसिव्ड सब्जेक्ट टू एक्सपेक्शन ऑफ मिसेस वैशाली होल्डिंग 100 शेअर्स हू फेल्ड टू पे द अलॉटमेंट अँड कॉल मनी। इथं वैशाली यांनी 100 शेअर्स घेतलेत, मात्र यांनी अलॉटमेंटची आणि कॉलची रक्कम दिलेली नाही। हर शेअर्स वेअर फॉरफिटेड, म्हणून हे शेअर्स जप्त केले। दीज शेअर्स वेअर रिशूड टू मिसेस पूनम ॲज फुल्ली पेड रिसिव्हिंग कॅश रुपीज 80 पर शेअर, घेऊ जर्नल एंट्रीज। आता याच्या आपण जर्नल एंट्रीज घेणार, म्हणजे 100 शेअर्सवर वैशालीने अलॉटमेंटच्या आणि फर्स्ट अँड फायनल कॉलचे पैसे दिले नाहीत, म्हणून ते शेअर्स जप्त केले।
शेअर्स फॉरफिटेड केले म्हणजे जप्त केले याची एक एंट्री। हेच शेअर्स पूनम यांना 80 रुपयाला विकले। रिशुजेक एंट्री आणि ट्रान्सफरची एंट्री म्हणजे या एंट्री म्हणजे या प्रॉब्लेम आफ्टर रीडिंग ए प्रॉब्लेम वी डिसाइड व्हाट शुड बी प्रोसिजर फॉलोड व्हाइल राइटिंग आन्सर। आता आन्सर कसे लिहायचं, ॲप्लिकेशनच्या दोन एंट्री होणार, अलॉटमेंटची ड्यू चेक होणार, अलॉटमेंट रक्कम रिसिव्ह अशी दोन होणार, चार। अलॉटमेंटचे पैसे घेण्यापूर्वी एक्सिस ॲप्लिकेशन पैसे परत करणार त्याची एंट्री एक, पाच। फर्स्ट टाइम फायनल कॉल म्हणजे एकच कॉल त्याच्या दोन, सात। फॉरफिटेडची एक, आठ। रिइश्यूची एक, नऊ। आणि ट्रान्सफर एक, दहा। म्हणजे या सोल्युशनमध्ये एकंदर 10 एंट्री येतील। पहा सोल्युशन। फर्स्टली वी आर रायटिंग द नेम ऑफ द कंपनी इन द बुक्स ऑफ स्वाती इंडस्ट्रीज लिमिटेड। वी हॅव प्रिपेअर्ड हिअर 5 कॉलम्स, सिरियल नंबर, पर्टिक्युलर CLF, डेबिट रुपीज, क्रेडिट रुपीज। आय ऑलरेडी एक्सप्लेन दॅट द कॉलम नंबर 1 मे बी रिप्लेस्ड ॲज डेट वेन डेट इज गिवन इन द प्रॉब्लेम। इन दिस प्रॉब्लेम डेट इज नॉट गिवन, दॅट्स वाय वी हॅव recorded here serial number column number 1. First entry, application money received. Swati Limited decided to issue 10,000 equity shares, but actual applications were received for 12,000 shares. 12,000 shares were paise milale, 25 pramane milale, mhanje paise milale 3 lakh. कंपनी गॉट मनी ऑन अकाउंट ऑफ ऍप्लिकेशन, दॅट्स वाय बँक अकाउंट डेबिट 3 लॅक 2, ज्याच्यावर पैसे आले त्याला क्रेडिट। ऍप्लिकेशनला आले त्याच्या पाठीमागं लिहिलं इक्विटी शेअर, 2 इक्विटी शेअर ऍप्लिकेशन अकाउंट 3 लॅक। बीइंग ऍप्लिकेशन मनी रिसिव्ड ऑन 12,000 इक्विटी शेअर्स ॲट ₹25 ईच, दिस इज फर्स्ट एंट्री। सेकंड एंट्री, कन्वर्जन ऑफ ऍप्लिकेशन मनी इन टू कॅपिटल अकाउंट, but we are taking here precaution that only consider issued shares for this entry. आता इथं कन्वर्जन करताना फक्त किती शेअर्स इश्यू केले बघणार, 10,000 शेअर्स इश्यू केले, 10,000 × 25 इज इक्वल टू ₹2,50,000। म्हणजे कॅपिटलला 3 लाख कन्वर्जन होणार नाही, कारण आपण इश्यू किती केले शेअर्स, 10,000, ऍप्लिकेशन किती आले 12,000। पहिल्या एंट्रीला 12,000 शेअर्स लक्षात घेतले, मात्र दुसऱ्या एंट्रीला किंवा पुढे अप टू फॉरफिच्युअल एंट्री होईपर्यंत प्रत्येक ठिकाणी 10,000 हा बेस घेणार। म्हणजे एंट्री अशी होणार, कन्वर्जन ऑफ ऍप्लिकेशन मनी इन टू कॅपिटल अकाउंट, ऍप्लिकेशन अकाउंटला डेबिट, कॅपिटल अकाउंटला क्रेडिट। सी व्हॉट एंट्री इज, इक्विटी शेअर ऍप्लिकेशन अकाउंट डेबिट 2,50,000, टू इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट 2,50,000। बी, ऍप्लिकेशन मनी ऑन 10,000 इक्विटी शेअर्स ॲट ₹25 इच ट्रान्सफर्ड टू इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट। इन दिस वे वी हॅव पास्ड टू एंट्रीज अबाउट ऍप्लिकेशन। नेक्स्ट, अलॉटमेंट मनी ड्यू। अलॉटमेंट मनी ड्यू ऑन 10,000 इक्विटी शेअर्स, 10,000 इक्विटी शेअर्स वर अलॉटमेंटची रक्कम येणं दाखवणार, 35 प्रमाणे दाखवणार। इथं 25 म्हटलंय आणि 10 रुपये डिस्काउंट आहे, सब्जेक्ट टू डिस्काउंट किंवा अडजस्टिंग डिस्काउंट अकाउंट। 10 रुपये डिस्काउंट दिला म्हणजे डिस्काउंट अकाउंटला आपण डेबिट नेहमी देतो, म्हणजे 25 रुपये प्रमाणे पैसे येणार, 10 रुपये डिस्काउंट आणि कॅपिटल अकाउंटला क्रेडिट, म्हणजे 25 रुपये प्रमाणे अलॉटमेंट अकाउंटला डेबिट, 10 रुपये प्रमाणे डिस्काउंट अकाउंटला डेबिट आणि 35 रुपये प्रमाणे कॅपिटल अकाउंटला क्रेडिट। कन्सिडर 10,000 शेअर्स, 10,000 इंटू 25 इज इक्वल टू 2,50,000, that's why equity share allotment account debit 2,50,000.
डिस्काउंट गिवन 10% ऑफ फेस वैल्यू, म्हणजे फेस वैल्यू 100 याचा 10% म्हणजे 10, किती शेअर्स वर 10,000 वर, 10,000 शेअर्स गुणिले 10 बरोबर 1,00,000, डिस्काउंट अकाउंटला डेबिट, डिस्काउंट ऑन इशॉप शेअर्स अकाउंट डेबिट 1,00,000, टू इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट 3,50,000, बी अलॉटमेंट मनी ड्यू ऑन 10,000 इक्विटी शेअर्स ॲट रुपीज 25 ईच अँड डिस्काउंट ऑफर्ड ऑफ रुपीज 10 पर शेअर. दिस इज ए नॅरेशन. देन या प्रॉब्लेममध्ये 10,000 शेअर्स विक्रीला ठेवले, 12,000 ॲप्लिकेशन्स आली, ज्यादा ॲप्लिकेशन्स 2,000 आली, त्याचे पैसे परत केले, 2,000 शेअर्सवर 25 रुपये प्रमाणे 50,000 परत करणार. आपण एक गोष्ट लक्षात ठेवणार, अलॉटमेंटची रक्कम घेण्यापूर्वी एक्सिस ॲप्लिकेशन मनी परत करणार याची एंट्री घेणार. म्हणजे काइंडली रिमेंबर दॅट बिफोर टेकिंग अलॉटमेंट मनी पास जर्नल एंट्री अबाउट रिफंड ऑफ एक्सिस ॲप्लिकेशन मनी. आता एक्सिस ॲप्लिकेशन 2,000 एका ॲप्लिकेशन बरोबर 25 रुपये म्हणजे 50,000 रुपये परत करणार, म्हणजे कंप्लीट रिव्हर्स एंट्री ॲज कम्पेअर टू एंट्री नंबर 1, एक नंबरच्या एंट्रीच्या रिव्हर्स एंट्री, जे एक नंबरला आपण लिहिलो होतो बँक अकाउंट डेबिट टू इक्विटी शेअर ॲप्लिकेशन, आता इथं विरुद्ध लिहिणार. काय लिहिणार? इक्विटी शेअर ॲप्लिकेशन अकाउंट डेबिट 50,000 टू बँक अकाउंट 50,000, बी एक्सिस ॲप्लिकेशन मनी ऑन 2,000 इक्विटी शेअर्स ॲट रुपीज 25 ईच रिफंडेड. एंट्री नंबर 5, अलॉटमेंट मनी रिसिव्ड. 10,000 शेअर्स इश्यू केले, त्यातील वैशाली यांनी 100 शेअर्स घेतले आणि अलॉटमेंटचे पैसे दिले नाहीत, म्हणजे 10,000 पैकी 100 शेअर्सवर पैसे आले नाहीत, म्हणजे 9,900 शेअर्सवर पैसे आले, 25 प्रमाण आले, म्हणजे 9,900 × ₹25 = ₹2,47,500 पैसे मिळाले. बँक अकाउंट डेबिट 2,47,500 टू ज्याच्यावर मिळालं त्याला क्रेडिट, टू इक्विटी शेअर अलॉटमेंट अकाउंट 2,47,500, बीइंग अलॉटमेंट मनी रिसिव्ड ऑन 9,900 इक्विटी शेअर्स ॲट रुपीज 25 ईच. इन दिस वे हाफ पोर्शन ऑफ दिस सोल्युशन इज ओव्हर. या सोल्युशनमधला 50% भाग झाला. 10 एंट्रीपैकी 5 एंट्री झाल्या. कोणत्या 5 एंट्री झाल्या? 2 ॲप्लिकेशनच्या, 3 नंबरची एंट्री अलॉटमेंट मनी ड्यू, 4 नंबरची एंट्री एक्सिस ॲप्लिकेशन मनी परत केले, 5 नंबरची एंट्री अलॉटमेंटची रक्कम घेतली. एंट्री नंबर 6, फर्स्ट अँड फायनल कॉल मनी ड्यू ऑन 10,000 इक्विटी शेअर्स ॲट रुपीज 40 ईच. 10,000 शेअर्सवर 40 प्रमाणे फर्स्ट अँड फायनल कॉलची रक्कम येणं दाखवणार. फर्स्ट अँड फायनल कॉल वर्डिंग, इट मीन्स ओनली वन कॉल मेड बाय दी कंपनी. एकच कॉल, फर्स्ट दॅट इज फायनल कॉल. समटाइम्स फर्स्ट कॉल मे बी डीपर अँड फायनल कॉल मे बी डीपर, बट इन दिस प्रॉब्लेम बोथ आर कंबाइंड अँड टर्मड एज वन कॉल. एकच कॉल, 10,000 शेअर्सवर 40 रुपये प्रमाणे पैसे येणे दाखवले 4,00,000, ज्याच्यावर रक्कम येणं दाखवतो त्याला डेबिट. इक्विटी शेअर फर्स्ट अँड फायनल कॉल अकाउंट डेबिट 1,00,000, टू कॅपिटल अकाउंटला क्रेडिट, इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट 4,00,000. सी एंट्री अगेन, परत एंट्री पहा. इक्विटी शेअर फर्स्ट कॉल अकाउंट डेबिट 10,000 गुणिले 40 4,00,000, टू इक्विटी शेअर कॅपिटल 4,00,000, बी फर्स्ट अँड फायनल कॉल मनी ड्यू ऑन 10,000 इक्विटी शेअर्स ॲट रुपीज 40 ईच.
इथं 10,000 शेअर्सवर 40 रुपये प्रमाणे 4 लाख रक्कम येणार आहे. आता प्रत्यक्ष किती मिळाली हे आपण पुढच्या एंट्रीमध्ये बघणार. एंट्री नंबर 7, फर्स्ट अँड फायनल कॉल मनी रिसीव्ड. आता पैसे मिळाले. टोटल शेअर्स इशूड बाय द कंपनी वेअर 10,000. बट मिस्टर बस बट इन दिस प्रॉब्लेम मिसेस वैशाली हेल्ड 100 शेअर्स डिड नॉट पे फर्स्ट टाइम फाइनल कॉल मनी. इट मीन्स एक्चुअल अमाउंट रिसीव्ड ऑन 10,000 माइनस 100 इज इक्वल टू 9,900 इंटू ₹40. म्हणजे 9,900 शेअर्सवर 40 रुपये प्रमाणे पैसे आले. 9,900 गुणिले 40 इज इक्वल टू 3,96,000. म्हणजे 3,96,000 आले पैसे. आले म्हणजे बँक अकाउंट डेबिट 3,96,000. ज्याच्यावर पैसे आले त्यास त्या स्टेटचं नाव लिहिणार टू. स्टेटचं नाव आहे फर्स्ट अँड फायनल कॉल. त्याच्या पाठीमागं जे स्टार्टला लिहिणार टू इक्विटी शेअर फर्स्ट अँड फायनल कॉल अकाउंट 3,96,000. बी फर्स्ट अँड फायनल कॉल मनी रिसीव्ड ऑन 9,900 इक्विटी शेअर्स ॲट ₹40 इच. आतापर्यंत आपण 7 एंट्री घेतल्या. आता यानंतर फॉर्फिचलची एंट्री की या ठिकाणी वैशाली यांनी 100 शेअर्स घेतले होते. यांनी अलॉटमेंटची आणि फर्स्ट अँड फायनल कॉलची रक्कम दिलेली नाही म्हणून ते शेअर्स जप्त केले. शेअर किती जप्त केले? 100. एका शेअरची फेस व्हॅल्यू किती? 100. म्हणजे 100 × 100 इज इक्वल टू 10,000. आता आपण एक रूल मेड आउट केलेला आहे, एक रूल तयार केलेला आहे. काय रूल आहे? ज्या वेळेला शेअर फॉर्फिडेडची एंट्री करणार त्यावेळेला जेवढे शेअर्स जप्त केले गुणिले त्या शेअरची फेस व्हॅल्यू इंटू ब्रॅकेट कंसामध्ये अपवाद. अपवाद काय? जर कॉल्ड अप रक्कम कमी असेल तर जेवढी कॉल्ड अप रक्कम असेल, समजा 75 असेल तर 75 ती लक्षात घेणार. हा अपवाद आहे. इफ कॉल्ड अप अमाउंट इज लेस दॅन फेस व्हॅल्यू ॲट दॅट टाइम इट इज नेसेसरी टू कन्सिडर कॉल्ड अप अमाउंट वाईल मेकिंग ए एंट्री अबाउट फॉर्फिचल ऑफ शेअर्स. ऑन दी अदर हँड द फुल अमाउंट इज कॉल्ड बाय द कंपनी ॲट दॅट टाइम कन्सिडर नंबर ऑफ शेअर्स फॉर्फिडेड इन टू फेस व्हॅल्यू ऑफ इच शेअर. दोन नियम सांगितले. पहिला नियम, सर्व शेअरची रक्कम 100 च्या 100 मागणी केली असेल तर नियम काय? जेवढे शेअर्स जप्त केले गुणिले त्याची फेस व्हॅल्यू. जर 100 पैकी 100 नाही मागितले, कमी मागितले, त्याला म्हणतो समजा 80 मागितले, 75 मागितले, तर त्याला म्हणणार कॉल्ड अप अमाऊंट. समजा 80 मागितले तर 80. जर असं कॉल्ड अप असेल तर त्यावेळा शेअर जप्त केले असेल तर जेवढे शेअर जप्त केले गुणिले कॉल्ड अप अमाऊंट. जर कमी रक्कम मागितली असेल तर शेअरची सगळं सर्व रक्कम मागितली असेल तर फेस व्हॅल्यू. इथं सर्व रक्कम मागितलेले म्हणजे जेवढे शेअर जप्त केले गुणिले फेस व्हॅल्यू. 100 × 100 इज इक्वल टू 10,000 अँड हिअर वी आर गिविंग डेबिट टू द इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट. ऑलरेडी सर्टन एंट्रीज हॅव बीन पासड इन दॅट एंट्री. वी हॅव नॉट गिवन एनी वेअर डेबिट टू द इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट. वी हॅव गिवन दिअर क्रेडिट वेन एवर नेसेसरी टू इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट. बट हिअर वी आर गिविंग डेबिट. सो ऑल्सो कन्सिडर थर्ड रूल वाईल पासिंग जर्नल एंट्री अबाउट फॉर्फिचर ऑफ शेअर्स गिव डेबिट टू कॅपिटल अकाउंट. म्हणून आता आपण एंट्री घेणार. इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट 10,000. टू. आता इथं टू लिहिताना एक गोष्ट लक्षात ठेवायची.
ज्या स्टेजवर पैसे आले नाहीत त्या स्टेजचं नाव लिहायचं. या ठिकाणी अलॉटमेंट पैसे वर पैसे आले नाही म्हणून असं लिहिलं, टू इक्विटी शेअर अलॉटमेंट अकाउंट. किती रक्कम आली नाही ती लिहायची, किती आली नाहीत, 2500. 2500 आले नाहीत म्हणजे 100 शेअर्स घेतले होते, 25 प्रमाणे 2500 आले नाहीत. अजून कोणत्या ठिकाणी पैसे आले नाहीत, टू इक्विटी शेअर फर्स्ट अँड फायनल कॉल अकाउंट. आता 100 शेअर्सवर 40 रुपये प्रमाण आले नाहीत, 4000. टू, आता आपण सर्व सर्वांचे पैसे आले असतं तर डिस्काउंट तिथं डेबिट दिले तो पूर्ण लक्षात घेतला असता, पण इथे आणखी एक नवीन बाब झालेली आहे की 100 शेअर्सवर पैसे आले नाहीत म्हणजे 100 शेअर ज्यांनी घेतले त्यांना डिस्काउंट मिळालेलं नाही. म्हणजे एंट्री नंबर 3 ला आपण डिस्काउंटला डेबिट दिलं होतं पूर्ण शेअर्सला, आता इथं ज्या शेअर्सवर पैसे आले नाहीत ते डिस्काउंट कॅन्सल होणार. म्हणजे डिस्काउंट कॅन्सल होणार म्हणजे इथं डिस्काउंट अकाउंटला क्रेडिट देणार, टू डिस्काउंट ऑन इश्यू ऑफ शेअर्स अकाउंट. 100 शेअर्सवर डिस्काउंटची रक्कम 10 म्हणजे 1000 रुपये. टू, दिस एंट्री इज नॉट टॅलीड. आता इथपर्यंत ही एंट्री टॅलीड होत नाही म्हणजे टॅली होत नाही, म्हणून आता आपण बघणार की डेबिटची बेरीज आहे 10000 आणि क्रेडिटची बेरीज आहे 7500. म्हणजे क्रेडिट साइड क्रेडिटला डिफरन्स येईल, दॅट डिफरन्स इज नेम्ड ॲज शेअर फॉरफिटेड अकाउंट. आणि त्या दोन्ही डिफरन्स आला त्याला म्हटलं शेअर फॉरफिटेड अकाउंट. आणि इथं आपण स्टार मेन्शन केलेला आहे. स्टार काय सांगतो, दॅट इज बॅलन्सिंग फिगर, डिफरन्स फिगर. टू शेअर फॉरफिटेड अकाउंट 2500, बी 100 इक्विटी शेअर्स फॉरफिटेड ऑन अकाउंट ऑफ नॉन पेमेंट ऑफ अलॉटमेंट अँड फर्स्ट कॉल फर्स्ट अँड फायनल कॉल मनी. या ठिकाणी फर्स्ट अँड फायनल कॉल म्हणजे एकच कॉल. एंट्री नंबर 9, एंट्री नंबर 9, रीश ऑफ शेअर्स. आता इथे 100 शेअर्स जप्त केले, 100 च्या 100 शेअर्स परत विकले. एक शेअर किती रुपयाला विकला, 80 रुपयाला विकला. म्हणजे 100 शेअर्स इन टू रुपीज 80 इज इक्वल टू 8000. म्हणजे पैसे आले 8000, बँक अकाउंट डेबिट 8000. टू, डायरेक्ट टू ला जातो मी आता. शेअर्स गेले म्हणजे टू इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट. आणि इथं आणखी लक्षात एक नियम घ्यायचा, जेवढे शेअर्स रिइश्यू केले गुणिले त्याची फेस व्हॅल्यू. 100 शेअर्स रिइश्यू केले गुणिले त्याची फेस व्हॅल्यू किती, 100 बरोबर 10000. टू इक्विटी शेअर कॅपिटल 10000. डिस्काउंट ऑन इश्यू ऑफ शेअर्स अकाउंट डेबिट. आता हे आपण परत 100 शेअर्स विकले म्हणजे परत डिस्काउंट 10% 100 च्या 10% 10 दाखवायचा आणि डिस्काउंट अकाउंटला डेबिट द्यायचं. डिस्काउंट ऑन इश्यू ऑफ शेअर्स अकाउंट डेबिट 1000. आणि आता परत डेबिटला फरक येतो, त्याला स्टार केला, शेअर फॉरफिटेड अकाउंट डेबिट डिफरन्स येतो 1000 इंटू ब्रॅकेट डिस्काउंट ऑन रिश ऑफ शेअर्स. ही एंट्री, आय एम रिपीटिंग दिस एंट्री अगेन, लिसन व्हेरी केअरफुली, अतिशय काळजीपूर्वक आपण ऐकणार. आता ही एंट्री मी परत म्हणतोय, का म्हणतोय पहा, केस लक्षात आली पाहिजे. काय केस आहे की या प्रॉब्लेममध्ये वैशाली यांनी 100 शेअर्स घेतले होते, त्यांनी त्याच्यावरचे अलॉटमेंटचे आणि फर्स्ट अँड फायनल कॉलचे पैसे दिले नाहीत. म्हणजे दोन स्टेजचे पैसे आले नाहीत, एका स्टेजचं नाव आहे अलॉटमेंट आणि दुसऱ्या स्टेजचं नाव आहे फर्स्ट अँड फायनल कॉल. हे शेअर जप्त केले आणि ते रिइश्यू केले, 100 च्या 100 शेअर्स परत विकले. इश्यू आणि रिइश्यू, इश्यू म्हणजे पहिल्यांदा विकलेले, रिइश्यू म्हणजे परत विकले. किती परत विकले, 100. कोणते, जप्त केलेले. 100 पैकी 100 विकू शकतो, 50 100 पेक्षा कमी पण विकू शकतो, पण या प्रॉब्लेम मध्ये 100 इश्यू केले. किती रुपयाला एक शेअर्स दिला, 80 रुपयाला. म्हणजे 100 शेअर्स विकले गुणिले 80 म्हणजे किती पैसे आले,
8000 मुणीतलील बँक अकाउंट डेबिट 8000। डायरेक्ट मध्यंतरी तीन ओळी जागा सोडून डायरेक्ट मी गेलो टू इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट। आता इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट म्हणजे काय, की जेवढे शेअर्स रीइश्यू केले गुणिले फेस व्हॅल्यू एवढ्या रकमेने कॅपिटल अकाउंटला क्रेडिट। रीइश्यू केले 100 शेअर्स गुणिले फेस व्हॅल्यू 100 म्हणजे 10000। परत काय इथं महत्वाची गोष्ट आहे, की आपण 100 शेअर्स परत रीइश्यू केले त्यांना ओरिजिनलचा डिस्काउंट देणार, म्हणजे त्यांना 10% डिस्काउंट देणार, म्हणजे 100 फेस व्हॅल्यूचा डिस्काउंट हा फेस व्हॅल्यूवर असतो, प्रीमियम हा फेस व्हॅल्यूवर असतो, 100 च्या 10% म्हणजे 10 रुपये डिस्काउंट त्यांना देणार। 10 रुपये डिस्काउंट देणार म्हणजे डिस्काउंट दिला की डेबिट किती शेअर्सवर, 100 शेअर्सवर, म्हणजे 100 गुणिले 10 डिस्काउंट ऑन इशॉप शेअर्स अकाउंट डेबिट 1000। आता इथं एवढ्या तीन बाबी लक्षात घेतल्यानंतर क्रेडिटची बेरीज येते 100, डेबिट सॉरी 10000 आणि डेबिटची बेरीज येते 9000। डेबिटला डिफरन्स येतो 1000 आणि त्या डिफरन्सला म्हणणार शेअर फॉरफिटेड अकाउंट डेबिट इंटू ब्रॅकेट कंसात म्हटलं। आता याला पण डिस्काउंट म्हणणार, पण हा कोणता डिस्काउंट, डिस्काउंट ऑन रेशो ऑफ शेअर्स, डिफरन्स किती 1000, बीइंग 100 फॉरफिटेड इक्विटी शेअर्स रिशूड ऍट रुपीज 80 इच अँड अमाऊंट रिसिव्ड इन फुल। आता लास्ट एंट्री ट्रान्सफर एंट्री। आता ही ट्रान्सफर एंट्री कशी करणार, हे आता ज्यांना ज्यांना समजलं नसेल त्यांनी नोट लिहून घ्या, ही कशी आपण एंट्री करणार। रप आपण लिहिणार शेअर फॉरफिटेड अकाउंट, एका बाजूला लिहिणार डेबिट, एका बाजूला लिहिणार क्रेडिट। एंट्री नंबर 8 मध्ये बघा क्रेडिट किती दिलंय, तर क्रेडिट दिलंय शेअर फॉरफिटेडला 2500 रुपये, म्हणजे नोट मध्ये क्रेडिट बॅलन्स क्रेडिटला लिहिलं 2500। एंट्री नंबर 9 ला शेअर फॉरफिटेडला डेबिट दिलंय, म्हणजे डेबिटला लिहिलं 1000, म्हणजे नोट आपण तयार करतोय शेअर फॉरफिटेड अकाउंट नोट, इकडे लिहिलं डेबिट इकडे लिहिलं क्रेडिट, क्रेडिटचा बॅलन्स क्रेडिटला लिहिला किती 2500, इकडे डेबिटचा बॅलन्स शेअर फॉरफिटेडचा किती 1000। आता हे याची टोटल करायची, म्हणजे एका बाजूला 2500 आहे आणि एका बाजूला 1000 आहे, 2500 म्हणजे क्रेडिटची बेरीज किती येते 2500, म्हणजे डेबिटला बी किती पाहिजे 2500, म्हणजे डेबिटला फरक किती येतो 1500, पहिले 1000 आहेत फरक, त्या फरकाला म्हटलं शेअर फॉरफिटेड अकाउंट डेबिट। आणि ज्यावेळेला शेअर फॉरफिटेड अकाउंटला डेबिट देतो त्यावेळेला कॅपिटल रिझर्व अकाउंटला क्रेडिट देतो, म्हणजे लास्ट एंट्री ही। नोट तयार केल्यानंतर एंट्री तयार होईल, कशी नोट तयार केली शेअर फॉरफिटेड अकाउंट क्रेडिट डेबिट, क्रेडिटला एंट्री नंबर 8 मध्ये लिहिले 2500, एंट्री नंबर 9 मध्ये लिहिले डेबिटला 1000, या दोन्ही पैकी मोठी बाजू क्रेडिटची बेरीज 2500, डेबिटला घेतले 2500, डेबिटला फरक येतो 1500 कोणत्या अकाउंटवर, शेअर फॉरफिटेड अकाउंटला, म्हणून शेअर फॉरफिटेड अकाउंटला काय देणार डेबिट देणार, शेअर फॉरफिटेड अकाउंट डेबिट किती फरक आला 1500। टू फॉरफिटेड अकाउंटला डेबिट दिल्यानंतर लक्षात ठेवा क्रेडिट कॅपिटल रिझर्वला देणार, टू कॅपिटल रिझर्व अकाउंट 1500। बीइंग बॅलन्स ऑन शेअर फॉरफिटेड अकाउंट इज ट्रान्सफर्ड टू कॅपिटल रिझर्व अकाउंट, याला याला आपण असंही म्हणतो सोप्या शब्दात बीइंग ट्रान्सफर एंट्री इज मेड। याच्या विरुद्ध जर का शेअर फॉरफिटेडला क्रेडिट दिलं, क्रेडिट बॅलन्स आला तर गुडविल अकाउंटला डेबिट देतो, गुडविल अकाउंट डेबिट टू शेअर फॉरफिटेड अकाउंट, असं पण होतं कॉन्ट्रा झालं तर, विरुद्ध झालं तर, म्हणजे डेबिट बाजू मोठी असेल तर, इथं क्रेडिट बाजू मोठी आहे म्हणून असं म्हटलं शेअर फॉरफिटेड अकाउंट डेबिट टू कॅपिटल रिझर्व अकाउंट 1500 इन दिस वे वी आर फिनिश्ड हियर आवर फर्स्ट चॅप्टर ऑन ऑफ
this syllabus. In this way, our first chapter is over, and in coming lectures or in coming lecture we are going to start a new chapter of our subject. Thank you for patiently listening.